कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या। निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प। आपला सातबारा, आपलं घर, समर्थ नगर। वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प। अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प। आपल्या सातबारावर नोंदवा तुमच्या हक्काचं घर, समर्थ नगर। तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार। आजच आमच्या साईटला भेट द्या। संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश कुरसंगे 8850 14 11 67। सध्या डिझेलचे, ऑइलचे, ऑपरेटरचे आणि जेसीबीच्या मेंटेनन्सचे दर वाढल्यानं जेसीबी चालवणं शक्य होत नाही। तसंच बाहेरून येणाऱ्या जेसीबीमुळे कणकवलीतील जेसीबी धारक त्रस्त झाल्यानं आज कणकवली विश्रामगृह येथे जेसीबी संघटनेची बैठक पार पडली। यावेळी प्रति तास 1200 रुपये जेसीबीचा दर ठरवण्यात आला आहे। कणकवली तालुक्यातील जेसीबी धारक एकत्र आले आहेत। कणकवली विश्रामगृह येथे संघटनेची बैठक पार पडली। अध्यक्ष तुकाराम राणे यांच्या मार्गदर्शनाखाली ही बैठक पार पडली। यावेळी तासाला 1200 रुपये दर निश्चित करण्यात आला। ज्यांना कामानिमित्त जेसीबी हवा असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा, आपण तो उपलब्ध करून दर्जेदार सेवा देऊ असं संघटनेच्या वतीने सांगण्यात आलं। आज रोजी कणकवली तालुक्यातील जेवढे जेसीबी धारक आहेत त्यांची आज कणकवली रेस्ट हाऊसला बैठक झाली। बैठकीत असं ठरलं की डिझेल आणि पेट्रोलचे दर वाढल्यामुळे आणि जेसीबीचे ऑपरेटर असतील किंवा इंजिन ऑइल असेल किंवा अन्य जेसीबीचा काय विषय असतील त्याचा जो मेंटेनन्स असतो त्याला जो खर्च येतो त्यामुळे प्रति दर 1200 रुपये हा आम्ही संघटनेमार्फत ठरवला आहे। त्यामुळे कणकवली तालुक्यात जो कोण धंदा करणार असेल जेसीबीचा त्याने 1200 रुपये प्रति तास घंट्याने जायचं बंधनकारक आहे। त्याच्या व्यतिरिक्त जर कमी दराने कोण जात असेल तर संघटनेमार्फत आम्ही ते काम रोखू किंवा त्याच्यावर दंडात्मक काहीतरी कारवाई केली जाईल याची संबंधितांनी नोंद घ्यावी। कणकवली तालुक्यातील जे जेसीबी धारक आहेत ते बहुतांश बँकेचे कर्ज काढून मेटाकुटीला आलेले आहेत आणि धंद्यातही आता खूप जेसीबी झाल्यामुळे वाढ झालेली आहे आणि त्यामुळे धंदाही संकुचित झालेला आहे, थोडा झालेला आहे। त्यामुळे परप्रांतीय जे जेसीबी ते आणून व्यवसाय करतात त्यांच्या विरुद्ध काहीतरी ऍक्शन घेण्याचं आजच्या बैठकीत ठरलं। त्यामुळे आम्ही तुमच्या माध्यमाद्वारे सर्वांना विनंती करतो आहे की जे कोण असे बाहेरून जेसीबी आणून चालवतायत त्यांना सहकार्य करू नका। इथला जो स्थानिक लोक आहेत जे व्यापार करतायत त्यांना अडचणीत आणू नका, नाही तर अन्यथा आम्हालाही त्याच्यावर काहीतरी कारवाई करावी लागेल। नंतर तुम्ही असं म्हणू नका की जेसीबी धारकांनी काहीतरी टोकाचं काहीतरी पाऊल उचललं आणि आमच्या विरोधात काहीतरी कारवाई। आता ह्या तुमच्याद्वारे आम्ही आताच सूचित करतो आहोत की तुम्ही सावध व्हा। जे कोण जेसीबी आणून चालवतायत त्यांना सपोर्ट करतायत मग ते आमचे इथले स्थानिक कोण असतील त्यांनी वेळी सावध व्हा आणि थांबवा। तुम्ही स्थानिकांना मदत करा, स्थानिकांना सहकार्य करा। स्थानिक तुम्हाला त्याच रेटमध्ये जेसीबी द्यायला तयार आहेत। त्यामुळे 1200 रेटच्या खाली जर कोण जाणार असेल आणि जर धंदा करणार असेल त्याच्यावर आम्ही ऍक्शन करू। मग तो कोणी असू दे, कुठच्याही संघटनेचा असू दे, नाही तर कोणी असू दे, त्याला आम्ही विरोध करू। त्यामुळे बाहेरून तुम्हाला जेसीबीच पाहिजे असेल तर आमच्याच संघटनेचा घ्या आणि चालवा। तसेच 8 तारीखला जे उर्वरित जे जेसीबी धारक आहेत जे आज नाही आले त्यांच्यासाठी 8 तारीखला परत आम्ही गाड्यादेवी इथे मातोश्री इथे बैठक आयोजित केलेली आहे। तिथे त्यांनी यावं आणि सहकार्य करावं। धन्यवाद। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।